So to go further for processing stuff, we have to know about signal. So that's why we are in first unit get well acquainted with signals, and that too we have seen what is classification of signal. So how we classified signals? So signals are classified as continuous time signal, discrete time signal. It is one type. Also even signal, odd signal, energy signal, power signal, and periodic, aperiodic signal. And last one, or any other classification is there? Is there any? Even or Hmm? Yes, deterministic and random signal. Okay, random. okay. And also we can classify signal as analog and digital. बरोबर आहे? Okay. Also Yes, we sir. have seen various what is about signal. It means classification. That is in that we have seen what is mean by continuous time signal, discrete time signal, even signal, its definition, mathematical equation. Is it? And also we have solved one problem where we have calculated whether the signal is periodic, aperiodic, even odd, or also we can calculate its energy and power. बरोबर आहे ना? Is it? इथपर्यंत बरोबर आहे? Oh, sir. Are you getting? Okay. Now next point that we're going to study or we're going to discuss is system. So signal and another thing is system. So last time we also have discussed what is system. So system is or systems process input signals to produce output signal. बरोबर? म्हणजे any system is what it process input signal in point of view of digital signal processing. It process input signal to produce output signal. ही डेफिनेशन आपण करतोय कशाची? सिस्टीमची. बरोबर ना? म्हणजे सिस्टीम की ज्याला काय आहे, इनपुट सिग्नल्स आहेत आणि ज्याच्यावरती तो प्रोसेस करतोय. म्हणजे प्रोसेस करणारा पार्ट म्हणजे सिस्टीम इन शॉर्ट. बरोबर आहे? जो पार्ट इनपुट सिग्नल वरती प्रोसेस करतो त्याला आपण काय म्हणतो? सिस्टीम. बरोबर. मग एक्झाम्पल आपण बघितले होते. फर्स्ट एक्झाम्पल इज सिंपल एक्झाम्पल आपण काय बघितलं होतं की कॅपॅसिटर आहे, म्हणजे कॅपॅसिटरचं सर्किट आहे. इट इज ऑल्सो वन काइंड ऑफ सिस्टीम. म्हणजे सर्किट सुद्धा आपण सिस्टीम म्हणून कन्सिडर करतो ना, बरोबर का नाही? म्हणजे कॅपॅसिटरला जर सिग्नल दिला असेल आयदर साइन वेव्ह, स्क्वेअर वेव्ह और एनी अदर सिग्नल, तर ही सर्किटरी सुद्धा काय होते? सिस्टीम म्हणून ऍक्ट होते. बरोबर आहे का? इज Yes, इट? sir. ओके. मग डेफिनेशन नुसार काय आहे? सिस्टीम प्रोसेसेस और प्रोसेस इनपुट सिग्नल्स टू प्रोड्यूस आउटपुट सिग्नल. बरोबर ना? इन दॅट केस इफ वी हॅव टेकन एक्झाम्पल ऑफ कॅपॅसिटर, मग सिस्टीम म्हणजे काय झाली? प्रोसेस काय असणार आहे त्याच्यामध्ये? कॅपॅसिटरला जो इनपुट सिग्नल दिलेला आहे त्याच्यावरती कॅपॅसिटरनं व्हॉट ऍक्शनात आपण म्हणूयात का प्रोसेस काय केली असे म्हणूयात की कॅपॅसिटर सर्किटरीनं त्याच्यावर प्रोसेस काय केली आणि ती प्रोसेस करून आउटपुट काय मिळालं. बरोबर? दॅट इज अंडर सिस्टीम. मग फॉर एक्झाम्पल जर कॅपॅसिटरला स्क्वेअर वेव्ह दिला तर आउटपुटला काय मिळतं आपल्याला? म्हणजे स्क्वेअर वेव्ह हे झालं इनपुट सिग्नल, कॅपॅसिटर ही झाली सिस्टीम, आणि आउटपुट काय मिळेल मग?
व्हॉट वुड बी आउटपुट? किंवा साइन वेव्ह दिली कॅपॅसिटरला तर काय मिळतं आउटपुट आपल्याला? एनीबडी? एनीबडी? Am I audible? Am I audible? येस सर. Yes, sir. ओके. Yes, मग sir. कॅपॅसिटरला जर इनपुट दिला, कुठलीही वेव्ह द्या, स्क्वेअर वेव्ह फॉर एक्झाम्पल कन्सिडर केली, तर आउटपुट काय मिळते आपल्याला मग? ट्रायंग्युलरच मिळते. स्क्वेअर वेव्हच येते. कसं चार्जिंग डिस्चार्जिंग झालेलं येतं स्पाइक सारखं, चार्जिंगला पिरियड त्याचा ट्रायंग्युलर सर येते ना. ट्रँग्युलर किंवा सॉटूथ वेव्ह मिळतो. आता आपण ते नंतर बघूयात की कसं मिळतं काय मिळतं. बट आता आपल्याला आपल्या दृष्टीनं महत्वाचं काय आहे की सिस्टीम काय आहे, त्याला इनपुट एक सिग्नल दिला आणि आउटपुट मिळालं आपल्याला. बरोबर, आपल्याला आता सिस्टीम स्टडी करायची. बरोबर. नाउ व्हॉट इज द रोल ऑफ द सिस्टीम इन दिस केस? म्हणजे कॅपॅसिटर जर वापरला असेल तर ही कॅपॅसिटर ज्याच्यात यूज केलेला ही सिस्टीम आपल्याला आउटपुट काय देते विथ रिस्पेक्ट टू इनपुट. बरोबर, हे एक एक्झाम्पल घ्या. किंवा अदर कम्युनिकेशन सिस्टीम हे सुद्धा एक एक्झाम, म्हणजे आपण म्हणतानाच कम्युनिकेशन सिस्टीम म्हणतो ना. कम्युनिकेशन सिस्टीमला इनपुट काय आहे? मॉड्युलेटिंग सिग्नल. बरोबर ना, किंवा मेसेज सिग्नल आपला. बरोबर. आणि मग त्याच्यात ट्रान्समीटर, चॅनल, रिसिव्हर हे सिस्टीमचे पार्ट झाले ना, सब सिस्टीम म्हणणार आपण त्याला. बरोबर. इज इट? येस सर. ओके. मग जर कम्युनिकेशन सिस्टीम एम एम अँप्लिट्यूड मॉड्युलेटेड असेल तर आपल्याला अँप्लिट्यूड मॉड्युलेटेड आउटपुट मिळेल. आउटपुटला फ्रिक्वेन्सी असेल तर फ्रिक्वेन्सी मॉड्युलेटेड, आणि पल्स असेल तर किंवा फेज असेल तर फेज. जे सिस्टीम जे आपण वापरणार आहे, म्हणजे सर्किटरी जे वापरणार आहे त्यानुसार आपला आउटपुट चेंज होणार. बरोबर. नाव बेस्ड ऑन दिस एक्झाम्पल हाऊ वी रिप्रेझेंट सिस्टीम, तर या ब्लॉक डायग्रामला आपण सिस्टीम असे रिप्रेझेंट करणार. सिस्टीम टेक्स सिग्नल ऍज अन इनपुट अँड ट्रान्सफॉर्म इट इनटू अनादर सिग्नल. आता इथं महत्वाचा एक शब्द आपल्या दृष्टीने की ट्रान्सफॉर्म. जे सिग्नल काय करतोय, हा इनपुट सिग्नल की ज्याला आपण एक्स ऑफ टी म्हटलं. बरोबर. ही सिस्टीम, मग ही कॅपॅसिटर आपला असेल, कम्युनिकेशन मधला ट्रान्समीटर, चॅनल, रिसिव्हर असेल किंवा कुठलाही असेल ह्या बॉक्समध्ये. ओके, ती सिस्टीम. आणि आउटपुट सिग्नल काय मिळाला? वाय टी. म्हणजे आता कम्युनिकेशन मध्ये एक्सटी मॉड्युलेटिंग सिग्नल आहे. ही जर सिस्टीम अँप्लिट्यूड मॉड्युलेटेड असेल, अँप्लिट्यूड मॉड्युलेशन करणारा मॉड्युलेटर असेल, तर आउटपुटला आपल्याला अँप्लिट्यूड मॉड्युलेटेड वेव्ह मिळतील. फ्रिक्वेन्सी असेल तर हे. ओके, म्हणजे इन दॅट केस काय पहा आपण बघतोय, इनपुट सिग्नल सिस्टीमनं काय केलं? ट्रान्सफॉर्म केला. ट्रान्सफॉर्म केला म्हणजे काय केला? व्हॉट इज डिफरन्स बिटवीन चेंज अँड ट्रान्सफॉर्म? टू चेंज म्हणजेच ट्रान्सफॉर्म ना. सो व्हॉट दॅट सिस्टीम हॅव डन, काय केलं ह्या सिस्टीमनं? बरोबर. वेदर ट्रान्सफॉर्म और चेंज इज सेम और डिफरंट, काय सांगाल? काय सांगाल? बोला. वेदर ट्रान्सफॉर्म इज इक्वल टू
सिस्टीम म्हणजे काय आहे? म्हणजे हा बॉक्स म्हणजे सिस्टीम. त्याला मी इनपुट सिग्नल दिला, मग तो रिप्रेझेंट केलाय कशानं? एक्स ऑफ टी न. आणि मग मला आउटपुट मिळालं, आउटपुट सिग्नल. इथपर्यंत समजलंय? याला मी वाय म्हणतो, वाय ऑफ टी. बरोबर. आता सिस्टीम काय करणार आहे? इथं बा, एक्स ऑफ टी च ट्रान्सफॉर्मेशन कशामध्ये करणार आहे? वाय ऑफ टी मध्ये. म्हणजे काय करणार आहे मग तो? हे आता आपल्याला बघायचंय. म्हणजे हा ट्रान्सफॉर्म हा शब्द आपल्या दृष्टीने महत्वाचा आहे. आता सिस्टीम ट्रान्सफॉर्म or it takes signal as input and transforms it into another signal. आता कम्युनिकेशन मधलं अँप्लिट्यूड मॉड्युलेशनचं एक्झाम्पल घ्या. बरोबर. आता एएम मॉड्युलेटर जर ही असेल सिस्टीम, इफ दिस सिस्टीम इज, म्हणजे हा जर एएम मॉड्युलेटर असेल, एएम मॉड्युलेटर, ओके. आता त्यानं काय केलं पहा, इनपुट सिग्नल काय माझा? हा मॉड्युलेटिंग सिग्नल हा आहे. त्याचं ट्रान्सफॉर्मेशन कशामध्ये केलं? अशा टाइप मध्ये. बरोबर का? मग त्याच्यात हे काय असेल ते असं आतलं. बरोबर. आता हा माझा इनपुट, त्याचं ट्रान्सफॉर्मेशन याच्यामध्ये झालं. बरोबर. आता ह्याच्यात या सिस्टीमचा रोल काय आहे? हाऊ दिस सिस्टीम ट्रान्सफॉर्म द सिग्नल. म्हणजे रिलेशन काय आहे इनपुट आणि आउटपुट मध्ये? जर आपल्याला रिलेशन लावायचं म्हटलं तर काय असेल? सो ट्रान्सफॉर्मेशन और आउटपुट ऑफ द सिग्नल इज डिपेंड, किंवा आपण त्याला ट्रान्सफर फंक्शन म्हणतो ना. म्हणजे हे इक्वल टू काय आहे? सिस्टीमचा काय आहे? आपण म्हणतो इट इज द रेशो ऑफ आउटपुट डिवायडेड बाय इनपुट. बरोबर ना? म्हणजे ह्याचा आउटपुट काय, म्हणजे ह्या सिस्टीमचा आउटपुट काय आहे? वाय ऑफ टी डिवायडेड बाय एक्स ऑफ टी. बरोबर. म्हणजे या सिस्टीम पासून मला काय मिळणार आहे? वाय ऑफ टी डिवायडेड बाय एक्स ऑफ टी. बरोबर. बरोबर आहे का? म्हणजे काय आउटपुट काय असणार आहे सिस्टीमचं? इट इज द रेशो ऑफ आउटपुट डिवायडेड बाय इनपुट. म्हणजे ट्रान्सफॉर्म, ह्या काय ट्रान्सफॉर्म होतंय? तर वाय टी डिवायडेड बाय एक्स टी. म्हणजे त्याचं काय झालं? हे सिस्टीमचं रिप्रेझेंटेशन झालं. बरोबर आहे? इथंपर्यंत हो समजलंय? हो सर, समजलं. हो सर. काय अडचण आहे कुणाची? एनी डाऊट, एनी क्वेश्चन्स, एनी क्विज? इज इट क्लिअर व्हॉट इज सिस्टीम्स? ओके. येस म्हणजे सर. काय पहा, हा बोला. नाही सर, समजलं. सिस्टीम म्हणजे काय? विच गिव्स रेशो ऑफ आउटपुट डिवायडेड बाय इनपुट. बरोबर. हे ट्रान्सफॉर्मेशन त्याचं किंवा ट्रान्सफर फंक्शन. बरोबर ना? बरोबर. आणि मग समजलं. व्हेरी गुड. सिग्नलची डेफिनेशन काय बघितली होती आपण? सर, आवाजच ब्रेक होतोय सर. सिग्नल हॅव व्हेरिएबल्स, वन इज इंडिपेंडंट अँड अदर इज डिपेंडंट. बरोबर ना?
Now I am audible. Am I audible? Is it now clear? येतोय का आवाज? येस सर. हॅलो. ओके. सिग्नल म्हणजे काय तर इट हॅज टू व्हेरिएबल्स. बरोबर, इंडिपेंडेंट अँड डिपेंडेंट. अकॉर्डिंगली दॅट फंक्शन चेंजेस. बरोबर. आणि सिस्टीम म्हणजे काय? रेशो ऑफ आउटपुट डिवायडेड बाय इनपुट. इज इट? Now, as we have classified signals into various subclasses, same we're going to, or system can be classified into various subclasses. So system can be any guess काय काय म्हणून सिस्टीम आपल्याला, हाऊ वी कॅन क्लासिफाय द सिस्टीम्स, किंवा अदर दॅन ही सिस्टीम तुम्हाला एखादं एक्झाम्पल सांगता येईल का सिस्टीमचं? ह्याच्यात 2-3 आपण फॉर एक्झाम्पल साठी बघितल्या होत्या केस स्टडी म्हणून. तसे दुसरे एखादे एक्झाम्पल आहेत का सिस्टीमच्या? इंटिग्रेटर असेल किंवा मग फक्त आपण एक रजिस्टर क्लासिफिकेशन बघू कशी सिस्टीम क्लासिफाय होते ते. इंटिग्रेटर सर आपण सिस्टमच म्हणू शकतो. इंटिग्रेटर, डिफरन्शिएटर. सर्किटरी जे आहे ते आपण म्हणजे आपल्याकडचा कुठलाही प्रॅक्टिकलचा बोर्ड हे एक आपण सिस्टीम म्हणून कन्सिडर करू शकतो. वेन जर त्याला इनपुटला एक सिग्नल असेल आणि त्या इनपुटच्या सिग्नलचं ट्रान्सफॉर्मेशन आउटपुटच्या म्हणजे वेगळ्या सिग्नल मध्ये होत असेल तर त्याला काय म्हणणार आपण? सिस्टीम म्हणणार. बरोबर की नाही? मग काय त्याचा अँप्लिट्यूड चेंज होत असेल, फेज चेंज होत असेल, फ्रिक्वेन्सी चेंज होत असेल, एनिथिंग म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे चेंज झाला पाहिजे इनपुट मध्ये काहीतरी. इज इट? बरोबर का? सर म्हणजे आपला कम्प्युटर हा सुद्धा एक सिस्टीम आहे की ज्याला आपण इनपुट सिग्नल देतो आणि आउटपुट आपल्याला मिळतं. बरोबर. आता मेकॅनिकल फील्ड मध्ये जर कन्सिडर केलं तर इंजिनला सुद्धा सिस्टीमच म्हणतो ना आपण. बरोबर ना? इंजिन इज ऑल्सो वन काइंड ऑफ सिस्टीम. त्याला पण इनपुट काहीतरी आहे. बरोबर. आणि त्याचं कन्व्हर्जन वेगळ्या कशात तरी
एम आय ऑडिबल? येस सर. हा, जरा नेटचा इश्यू झाला होता. आता येतोय ना आवाज? हो सर येत. आपण कुठे होतो पहा, आपण we have seen systems. What is meaning of system? Now how system can be classified is the question. How we can classify the systems? So as signal, we have classified signals into continuous time signal, discrete time signal. Same, whether system can be classified as continuous time system and discrete time system. आता डिपेंड कशावरती असेल की त्याला इनपुट कसा आहे तो, बरोबर का नाही? म्हणजे कंटिन्युअस टाइम सिग्नल इनपुट असेल तर त्याला कंटिन्युअस टाइम सिस्टीम म्हणणार, आणि डिस्क्रीट टाइम इनपुट असेल तर डिस्क्रीट टाइम सिग्नल्स म्हणणार, सिस्टीम म्हणणार, बरोबर? सो लाईकवाईज we can also classified system roughly as same on the basis we have classified signals. म्हणजे काय पहा, causal and non causal system, बरोबर, linear and non linear system, time variant and time invariant system, stable, unstable system, static and dynamic system. So these are some of the types of system, how they can be classified. It means causal, non-causal, linear, non-linear, time variant and time invariant, stable, unstable, static and dynamic. Now we're going to see one by one what is causal and non-causal, linear and non-linear. Okay. मग आता कुठल्या सिस्टीमला आपण कॉजल सिस्टीम म्हणणार? सो डेफिनेशन, बाय डेफिनेशन, the system is said to be causal if the present value of the output signal depends only on present or past and or past value of the input signal. It means the system is causal system if its output depends on present value or past value of the input signal. म्हणजे काय पहा, फॉर एक्झाम्पल हे एक सिस्टीमचा आउटपुट आहे, बरोबर आहे, आउटपुट व्हॅल्यू वाय एन, एन म्हणजे काय, डिस्क्रीट सिग्नल आहे, तो प्रेझेंट व्हॅल्यू म्हणजे एक्स एन वरती डिपेंड आहे, आणि प्लस काय आहे पहा, पास्ट व्हॅल्यू त्याच्या, बरोबर ना? देन सिस्टीम इज कॉल्ड एज कॉजल सिस्टीम. आर यू गेटिंग? येस सर. ओके. आता मग कॉजल सिस्टीम म्हणजे काय, तर ज्या सिस्टीमचा आउटपुट हे डिपेंड आहे कशावरती, त्या सिस्टीमला असणाऱ्या इनपुट सिग्नलच्या प्रेझेंट व्हॅल्यूवरती आणि पास्ट व्हॅल्यूवरती, त्या सिस्टीमला आपण काय म्हणतो, कॉजल सिस्टीम म्हणतो. ओके. आता याच्या विरुद्ध अँटी कॉजल किंवा नॉन कॉजल सिस्टीम कशाला म्हणणार, तर ज्या सिस्टीमच्या व्हॅल्यू प्रेझेंट आणि पास्ट सोडून कशावरती, फ्युचर वरती डिपेंड्स असतील, त्या सिस्टीमला आपण काय म्हणणार आहोत, अँटी कॉजल और नॉन कॉजल सिस्टीम. इज इट? आता आपण रफ फक्त बघणार आहेत की व्हॉट इज कॉजल, व्हॉट इज नॉन कॉजल. आपल्याला पुढे डिटेल्स मध्ये पण बघायच्यात की मग कॉजल मग कुठल्या सिस्टीम कॉजल्स आहेत, नॉन कॉजल्स असतील तर कुठल्या सिस्टीम नॉन कॉजल आहेत. ओके. जशी आपण कॉजल सिस्टीमची डेफिनेशन बघितली तशीच पहा, नॉन कॉजल सिस्टीम काय आहे, अ सिस्टीम इज सेड टू बी अँटी कॉजल और नॉन कॉजल इफ द प्रेझेंट व्हॅल्यू ऑफ द आउटपुट सिग्नल डिपेंड्स ओनली ऑन द फ्युचर व्हॅल्यूज ऑफ द इनपुट सिग्नल. फ्युचर व्हॅल्यूज म्हणजे काय, हे बा, एन मायनस वन म्हणजे पास्ट व्हॅल्यू, एक्स एन म्हणजे प्रेझेंट व्हॅल्यू, आणि एन प्लस वन वरती असेल, मगाच्या याच्यात काय होतं, फक्त एक्स एन होता, बरोबर, किंवा एक्स एन मायनस वन पण चालेल, बट एक्स एन प्लस वन म्हणजे काय झाला, हा फ्युचर व्हॅल्यू झाला.
ओके, अशा सिस्टीमला काय म्हणणार आपण? नॉन कॉजल और अँटी कॉजल सिस्टीम. So this is first type of classification, that is causal and non-causal. First, causal means if the output of the system depends only on present and past, then it is called as causal. And a non-causal system, in non-causal system, output value depends on future input. Future output signal depends on the future values of the input signal. Is it? आता लिनियर आणि नॉन लिनियर Yes, sir. सिस्टीम्स म्हणजे काय आपल्याला? सो विच सिस्टीम इज लिनियर अँड विच सिस्टीम्स आर नॉन लिनियर. आता आपण फक्त डेफिनेशन बघतोय. अ सिस्टीम इज सेड टू बी लिनियर इफ इट सॅटिस्फाय द प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन. आता हे सुपरपोजिशन प्रिन्सिपल काय आहे ते आपल्याला बघायचंय. काय आहे सुपरपोजिशन थेरम? सुपरपोजिशन थेरम काय सांगतो आपण? पॉवर मध्ये बघतो ना, म्हणजे दोन वेगवेगळ्या इनपुटनं जर आउटपुट काय येत असेल, समजा एक इनपुट दिलं, दुसरं इनपुट दिलं आणि त्या कॉम्बिनेशनचं आउटपुट जे येत आहे हेच आउटपुट सेपरेट इनपुट देऊन आलं पाहिजे, बरोबर? तर त्या सिस्टीमला आपण काय म्हणतो, किंवा त्या ह्याला आपण सुपरपोजिशन म्हणतो ना, थेरम. ओके, मग लिनियर आणि नॉन लिनियर सिस्टीम म्हणजे काय? सिस्टीम इज सेड टू बी लिनियर जर तो सुपरपोजिशन थेरम व्हेरीफाय करत असेल तर त्याला आपण लिनियर सिस्टीम म्हणणार, अदरवाइज इट इज नॉन लिनियर. मग आपल्याला पुढे बघायचं, आपण हे चेकिंग करणार त्या सिस्टीम कशी लिनियर आहे आणि नॉन लिनियर आहे ते. नेक्स्ट टाइप आहे पहा, टाइम इनव्हेरियंट अँड टाइम व्हेरियंट सिस्टीम. म्हणजे आपल्या दृष्टीने हा महत्वाचा. टाइम इनव्हेरियंट म्हणजे काय? अ सिस्टीम इज सेड टू बी टाइम invariant if a time delay or time advance of the input signal leads to the identical time shift in the output signal. ओके, हे तर आपण डिटेल्स मध्ये बघणार आहे. ओके, आणि त्याच्या विरुद्ध म्हणजे टाइम इनव्हेरियंट आणि टाइम व्हेरियंट, लिनियर टाइम इनव्हेरियंट सिस्टीम्स. ओके, आणि नेक्स्ट टाइप आहे स्टेबल आणि अनस्टेबल. एक एक आपल्याला वन बाय वन बघायचे आहेत. स्टेबल आणि अनस्टेबल सिस्टीम इज सेड टू बी बाउंडेड इनपुट बाउंडेड आउटपुट स्टेबल. त्याला आपण BIBO म्हणतो, स्टेबल इफ एव्हरी बाउंडेड इनपुट रिझल्ट इन द बाउंडेड आउटपुट. आता हे कसं आहे ते आपल्याला बघायचं आहे. ओके, आता स्टॅटिक सिस्टीम म्हणजे काय? तर मेमरी सिस्टीम जे आहेत त्यांना स्टॅटिक सिस्टीम म्हणायचं, आणि ज्या सिस्टीमला मेमरी त्याला काय म्हणायचं? डायनॅमिक सिस्टीम. ओके, आणि आपल्या दृष्टीनं महत्वाचं म्हणजे हे सगळे टाइप्स आपल्याला सिग्नल्स अँड सिस्टीम मध्ये बघायचे आहेत, बट आपल्या दृष्टीनं महत्वाचं म्हणजे डिस्क्रीट टाइम सिस्टीम, की ज्याला इनपुट हा डिस्क्रीट सिग्नल असेल. एक्स ऑफ टी जो आपण मग अशी दाखवला होता त्याच्याऐवजी एक्स ऑफ एन, आणि आउटपुट काय असेल? वाय ऑफ एन, बरोबर? म्हणजे डिस्क्रीट टाइम सिस्टीम हे आपल्याला डिटेल्स मध्ये बघायचं आहे. ओके, सो ओनली today we have seen what is system and classification of the system as introductory part. म्हणजे सिस्टीम मधला हा इंट्रोडक्टरी पार्ट, की जसं आपण सिग्नलचं म्हणजे काय आणि सिग्नलचं क्लासिफिकेशन बघितलं, तसं सिस्टीम म्हणजे काय आणि सिस्टीमचं क्लासिफिकेशन. आपल्या दृष्टीनं बाकीच्या म्हणजे सिस्टीम ज्या आहेत, कॉजल, नॉन कॉजल, टाइम इनव्हेरियंट, इनव्हेरियंट, स्टेबल, अनस्टेबल, ह्या सगळ्या सिस्टीम्स आपल्याला स्टडी करायच्या आहेत. कशासाठी? तर डिस्क्रीट टाइम सिस्टीम मध्ये ह्या प्रॉपर्टी आपल्याला वापरायच्या. म्हणजे डिस्क्रीट टाइम सिस्टीम वेदर इट इज व्हेरियंट, इनव्हेरियंट, म्हणजे पहा सिस्टीमचं मेन क्लासिफिकेशन काय करणार आपण? डिस्क्रीट टाइम सिस्टीम अँड कंटिन्युअस टाइम सिस्टीम. तर कंटिन्युअस टाइम सिस्टीम मध्ये आपला इंटरेस्ट नाहीये. वाय? बिकॉज वी आर लुकिंग फॉर डिजिटल सिग्नल प्रोसेसिंग. ओके, बट त्या टर्म सगळ्या आपल्याला बघावे लागतील की काय काय आहेत ते, आणि मग आपण डिस्क्रीट टाइम सिस्टीम काय असते आणि त्याचा प्रॉपर्टीज काय काय आहेत ह्या गोष्टी आपल्याला स्टडी करायच्या आहेत. डिस्क्रीट टाइम सिस्टीमच्या प्रॉपर्टीज म्हणजे लिनियर टाइम व्हेरियंट, कॉजल, स्टेबल, अनस्टेबल ह्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्याच्या, किंवा सुपरपोजिशन म्हणजे काय, ह्या गोष्टी आपल्याला डिटेल्स मध्ये बघायच्यात फक्त डिस्क्रीट टाइम सिग्नलसाठी. येते लक्षात? म्हणजे इथून पुढचा हो आपला सर. फोकस
डिस्क्रीट टाइम सिस्टीम याच्यावरती असेल. ओके, एनी डाउट्स, एनी क्वेरीज? सर ते मग आपण कॉजल आणि नॉन कॉजल बघत होतो का? हा, ते सर म्हणजे तिथे एक्झाम्पल दिलेलं बघा, एक्सेन एन म्हणजे तेव्हा तो प्रेझेंट का, एन पास्ट का, एन प्लस वन म्हणजे हा, असं का तिथे? एक्स सर एन म्हणजे म्हणजे काय? तिथं आपण नॉन आता ही शिफ्टिंग प्रॉपर्टी आपल्याला बघायची बा याची, म्हणजे रेफरन्स म्हणजे काय कन्सिडर करतो, एक्सएन म्हणजे काय आपण कन्सिडर केला, एक रेफरन्स कन्सिडर केला झिरोचा. झिरोच्या पुढं म्हणजे जर असेल म्हणजे त्याला आपण ऍडिशन म्हणतो ना, एक्स एन प्लस वन झाला तर तो सिग्नल काय आहे, फ्युचर मधला. आणि एक्स एन मायनस वन म्हणजे काय आहे, तो पास्ट मधला. ओके, हे आपल्याला टाइम शिफ्टिंग प्रॉपर्टी बघितल्यानंतर ह्या गोष्टी क्लिअर होतील. आपण हे टाइम ऍक्सिस कन्सिडर करतोय ना, आपण प्रॉपर्टीज मध्ये हे डिटेल्स मध्ये बघूयात ह्या गोष्टी. आता आपण जस्ट एक सर म्हणजे म्हणतो तेव्हा तिथं नॉन कॉजल होतं ना, मग तिथं सर एक्स एन मायनस वन पण घेतलेलं, पण आपण म्हणतोय ना की नॉन कॉजल हा, मध्ये फक्त एक्स एन फ्युचरच घेणार. प्लस वन प्लस ते पुढचं त्या ह्याच्यामध्ये त्याच्या मल्टिप्लिकेशन टर्म्स होता ना, स्केलिंग म्हणतो आपण त्याला, स्केल केलेलं आहे ना 1/2 न, त्याला स्केलिंग केलेलं आहे ना. हा बरोबर. ओके, हो, थँक्यू. एनी अदर? म्हणजे पास्ट किंवा फ्युचर मधल्या त्या व्हॅल्यूला स्केलिंग करायचं, मल्टिप्लिकेशन थोडक्यात. एनी अदर? तर आजच्या लेक्चरला आपण फक्त सिस्टीम म्हणजे काय आणि त्याचं क्लासिफिकेशन बघितलं. आता नेक्स्ट आपला जो पॉइंट आहे तो म्हणजे आपल्याला डिस्क्रीट टाइम सिस्टीम बघायचे आहेत, बरोबर. डिस्क्रीट टाइम सिस्टीम आणि सिस्टीम प्रॉपर्टीज म्हणजे त्या सिस्टीमच्या प्रॉपर्टीज, आणि ह्या बघत असताना आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत, म्हणून आपण ह्या पुन्हा एकदा रिपीट करणार ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये. आता आपण एक्स ऑफ एन फक्त कन्सिडर करणार इथून पुढे. एक्स ऑफ टी आपल्याला इंटरेस्ट नाहीये, बरोबर. एक्स ऑफ टी हा कंटिन्युअस टाइम मध्ये झाला, आणि एक्स ऑफ एन म्हणजे नंबर, तो आपल्याला कन्सिडर करायचा इथून पुढं. ओके, येस सर. okay, so at next lecture we will going to see next part, that is discrete time system and its properties. येते लक्षात? तोपर्यंत तुम्ही आपला एमएससी फर्स्ट ला बघा. आता ते अवघड जाईल तुम्हाला, पण जस्ट नेटवरती किंवा एमएससी फर्स्टच्या पुस्तकात जरी तुम्ही बघून ठेवलं कंटिन्युअस टाइम सिस्टीम्स काय आहेत, मी तर सांगेलच उद्या सुरुवातीला आपण कंटिन्युअस टाइम सिस्टीम घेऊन मग कम्पेअर करू डिस्क्रीट सिस्टीमची. ओके, फक्त आता आपल्याला वेळ कमी आहे आणि सिलेबस जास्त आहे, त्यामुळे आपण जरा स्पीडली जाऊयात त्या बाबतीत. ओके, हा सर. चालेल ना? हो सर. ओके, आणखी कोणाची काय अडचण, शंका? नसेल तर मग आपण थांबूयात, असेल तर विचारा. ठीक आहे, थांबूयात. सर ह्याच्या हा नोट्स काढण्यासाठी कोणतं रेफर बुक करायचं? हा, या नोट्स काढण्यासाठी आपल्याला रेफरन्स म्हणजे टेक्स्ट बुक आहे ते प्रोकिसचं आहे, पहा, डिजिटल सिग्नल प्रोसेसिंग बाय प्रोकिस अँड मॅनोलिकिस म्हणून आहे. तर हे पुस्तक तुम्हाला मी दाखवतो. हे आहे जाड, हे जे पुस्तक दिसते ना ते पुस्तक आहे आपल्याला. ओके, ह्याची मी काय करेल, आपल्या गुगल क्लासरूम आहे ना त्याच्यावरती ह्याची सॉफ्ट कॉपी आहे माझ्याकडे, ती तुम्हाला शेअर करेल, किंवा आपल्या ह्याच्या ग्रुपवरती पण करेल व्हॉट्सअपच्या. आणि दुसरं मग पहिल्या चॅप्टरला इंट्रोडक्टरी आहे ना. ओके, मग जसं ट्रान्सफॉर्म असेल, ट्रान्सफॉर्मला इंजिनिअरिंगचं एक पुस्तक आहे बघा, डिजिटल सिग्नल प्रोसेसिंग बाय, हे ते आपण मग
त्याच्यातल्या नोट्स मी ट्रान्सफॉर्मेशनच्या वेळेस म्हणजे त्याच्या चॅप्टरच्या वेळेस मी सांगेल की कशा म्हणजे जे ट्रान्सफॉर्म आहे तो या पुस्तकातून घेतलाय, फुरियर ट्रान्सफॉर्म या पुस्तकातून घेतलाय किंवा पहिला चॅप्टर मी या पुस्तकातून रेफर केलाय असं सांगेल मी तुम्हाला. ओके. ओके सर. Okay, so we will stop here.